नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सर तुमचं स्वागत करतो बायोकिरण या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज एक न्यू चॅप्टर स्टार्ट करतोय ज्याचं नाव आहे रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये खूप महत्त्वाचे असे काही डिटेल्समध्ये हा चॅप्टर आपण डिस्कस करणार आहे. कारण या चॅप्टरमध्ये तुम्हाला जी काही मार्किंग स्ट्रॅटेजी जी आहे तर ती सर्वात जास्त आहे. म्हणजे स्टेट बोर्डला जर विचार केला तर जवळपास 8 मार्क या चॅप्टरला आहेत. जर तुम्ही सीईटीच्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने विचार केलात किंवा नीटच्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने विचार केलात तर हा चॅप्टर सुद्धा खूप महत्वाचा आहे. आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही वेळ न घालवता लगेच स्टार्ट करू. चला तर कुठलाही वेळ न घालवता लगेच स्टार्ट करूया आपल्या आजच्या चॅप्टरला, ज्याचं नाव आहे रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. ओके, चला तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला, तर कॅन यू रिकॉल असे काही क्वेश्चन दिलेले आहेत. डेफिनेशन ऑफ respiration, the types of cellular respiration, then why should we respire all the time. तर असे वेगवेगळे काही क्वेश्चन्स दिलेले आहेत. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या सेशनला. ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स क्लिअर दिसतंय, आय थिंक स्क्रीन सगळ्यांना क्लिअर दिसत असेल. तर सगळ्यात सुरुवातीला काय सांगितलंय बघा, ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम रिक्वायर एनर्जी टू कॅरी आउट व्हेरियस लाईफ प्रोसेसेस. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमला लाईफ प्रोसेसेस कंप्लीट करण्यासाठी बॉडीमध्ये एनर्जी पाहिजे असते. आणि ही एनर्जी जी आहे, एनर्जी दॅट बी स्टोर्ड इन द फॉर्म ऑफ बॉडी, इन द फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. ओके, जी बॉडीमध्ये जी एनर्जी असते तर ती कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये असते इन दी फॉर्म ऑफ पोटेन्शियल एनर्जी. कशाच्या फॉर्म मध्ये असते? पोटेन्शियल एनर्जीच्या फॉर्म मध्ये असते. इज हाव युअर नॉट युजेबल इन द ऑर्गॅनिझम अनलेस. ओके, सो काय होतं, तर जी पोटेन्शियल एनर्जी असते, कॉम्प्लेक्स फॉर्म मध्ये एनर्जी असते, तर ती डायरेक्टली कुठल्याही ऑर्गॅनिझमला यूज करता येत नाही. तर तिचं कन्व्हर्जन सिंपल फॉर्म मध्ये करावं लागतं. आणि जेव्हा सिंपल फॉर्म मध्ये एनर्जी कन्वर्ट होते तेव्हाच ती युजेबल होते. सो बघा इथे दिलंय कन्वर्टेड इनटू युजेबल फॉर्म, जी की पोटेन्शियल एनर्जी कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड फॉर्म मध्ये युजेबल नव्हती, तिला कन्वर्ट केलं युजेबल फॉर्म मध्ये. सो दिस कन्व्हर्शन इज अचीव थ्रू द प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन. आणि हीच प्रोसेस केली जाते रेस्पिरेशन. आता रेस्पिरेशन नक्की आहे तरी काय, तर चला तर बघूया. मग कुठलाही वेळ न घालवता डायरेक्टली आपण डिस्कस करूया रेस्पिरेशन. आता रेस्पिरेशन म्हणजे काय, तर बघा सिंपल प्रोसेस आहे. इट इज द बायोकेमिकल प्रोसेस. रेस्पिरेशन इट इज द बायोकेमिकल प्रोसेस ऑफ ऑक्सिडेशन. बघा खूप महत्वाचा वर्ड आहे. काय बायोकेमिकल प्रोसेस आहे? काय आहे? ऑक्सिडेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स इन अन ऑर्डरली मॅनर फॉर द लिबरेशन. लिबरेशन म्हणजे निघून जाणं. काय? लिबरेशन ऑफ केमिकल एनर्जी. सो काय तयार होते याच्यापासून? एक ऑर्डरली मॅनर म्हणजे मल्टिपल रिॲक्शनची एक पाथवे टाईप रिॲक्शन्स आहे. आणि त्यामध्ये काय होतं, तर लिबरेशन ऑफ केमिकल एनर्जी होतं. म्हणजे एनर्जी त्याच्यातून बाहेर पडते इन दी फॉर्म ऑफ एटीपी. एटीपी इज द एनर्जी करन्सी इन द ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम, दॅट इज द ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. आणि ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट एनर्जी तयार होते ऑक्सिडेशन करून. ऑक्सिडेशन करणं म्हणजेच काय, तर त्याला आपण म्हणूया जे काही ऑक्सिजन मॉलिक्यूल आहे तर ते रिक्वायर्ड असतं आणि त्याच्यापासून वॉटर बनतं. बघा काय सगळ्यात सुरुवातीला बघा इथे दिलेलं आहे, तर C6H12O6 दॅट इज द ग्लुकोज. इथे ग्लुकोज दिलेला आहे प्लस 6O2 दिलेले आहेत, दॅट इज द ऑक्सिजन मॉलिक्यूल. आणि यांच्यापासून कन्व्हर्जन झालेलं आहे, बनलेले आहेत 6 काय झालेत, CO2 बनलेत. 6CO2 म्हणजे 6 मॉलिक्यूल ऑफ कार्बन डायऑक्साइड. त्याचबरोबर बनले 6H2O दॅट इज द वॉटर मॉलिक्यूल. 6 वॉटर मॉलिक्यूल पण बनले. आणि त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे 38 एटीपी बनल्या. किती बनल्या? 38 एटीपी. एका ग्लुकोजचं कम्प्लीट ऑक्सिडेशन झाल्यानंतर 38 एटीपी बनतात. हे सगळ्यात महत्वाचं असलं पाहिजे. कारण आतापर्यंत खूप वेळेस MHT-CET प्लस नीट मध्ये दोन्हीकडे पण क्वेश्चन विचारून झालेले आहेत, विचारतात असतात, परत परत विचारतात. आणि त्यामुळे तुम्हाला हे नक्की माहिती पाहिजे की एका ग्लुकोज मॉलिक्यूलला जर पण 100% जर त्याचं ब्रेकडाऊन केलं, ऑक्सिडेशन जर त्याच्यावरती केलं, तर बनतात आपले 38 एटीपी. क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला. फॉर दीज द प्रोसेस ऑफ गॅसेस एक्सचेंज. आणि हे करण्यासाठी काय करावं लागतं? गॅसेस एक्सचेंज करावं लागतं. टेक प्लेस बिटवीन द ऑर्गॅनिझम अँड द इन्व्हायरमेंट.
सो गॅसेस एक्सचेंज, जसं की आपण पण ब्रीदिंग करतो, काय केलं, ऑक्सिजन आतमध्ये घेतला, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला. सो एक्सचेंज ऑफ गॅसेस कुठून, तर ऑर्गॅनिझम अँड इन्व्हायरमेंट. सो द साइट ऑफ गॅसेस एक्सचेंज इज कॉल्ड एज अ रेस्पिरेटरी सरफेस. आणि ज्या ठिकाणी हे गॅसेस एक्सचेंज होतं तर त्याला म्हटलं तर रेस्पिरेटरी सरफेस. पुढे आपल्याला दिलेलं आहे बघा, ऑर्गन्स ऑफ रेस्पिरेटरी एक्सचेंज. कुठले कुठले ऑर्गन यूज होतात रेस्पिरेटरी एक्सचेंज करण्यासाठी, तर सगळ्यात पहिलं बघा, रेस्पिरेटरी एक्सचेंज इन दी इज अ सिंपल फिजिकल प्रोसेस. रेस्पिरेटरी प्रोसेस काय, तर सिंपल फिजिकल प्रोसेस आहे. ओके. फॉर इफिशियंट, कशासाठी गरजेचे आहे, कशासाठी आहे, तर गॅसेस एक्सचेंज करण्यासाठी आहे. द रेस्पिरेटरी सरफेस शुड हॅव द फॉलोइंग फीचर्स. काय काय फीचर्स आहेत बघा, सगळ्यात पहिल्यांदा, इट शुड हॅव लार्ज सरफेस एरिया. गॅसेस एक्सचेंज करण्यासाठी सरफेस एरिया कसा पाहिजे, लार्ज पाहिजे, जेणेकरून गॅसेस एक्सचेंज फास्ट होईल. देन इट शुड बी थिन, हायली व्हॅस्क्युलर अँड परमेबल टू अलाउ एक्सचेंज ऑफ गॅसेस. काय पाहिजे, थिन पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधून इझिली गॅसेस एक्सचेंज होईल. काय पाहिजे, व्हॅस्क्युलर पाहिजे, हायली व्हॅस्क्युलर पाहिजे, जेणेकरून ब्रेक नाही झाला पाहिजे. ओके. आणि काय झालं पाहिजे, परमिएबल झालं पाहिजे. परमिएबल म्हणजे परमिशन दिली पाहिजे त्यांनी गॅसेस एक्सचेंज करण्यासाठी. ओके. सो इट शुड बी मॉइस्ट, आणि ते ओलसर असलं पाहिजे. का, कारण जेणेकरून ते काय करेल, जर तिथे काही असे काही पार्ट असेल जे की कंटॅमिनेशन करत असेल किंवा काही आपल्याला डिफेक्टिव्ह वाटत असेल, काहीतरी इम्प्युरिटीज असेल, तर त्या तिथे चिटकू शकतात. ओके. सो सुरुवातीला आपण डिस्कस करूया गॅसेस एक्सचेंज इन प्लांट्स. ओके. गॅसेस एक्सचेंज इन प्लांट्स. सो सगळ्यात पहिल्यांदा, द शेप अँड स्ट्रक्चर ऑफ प्लांट फॅलिसिटेट गॅसेस एक्सचेंज बाय डिफ्युजन. कुठल्या मेथडनी गॅसेस एक्सचेंज होते इथे, तर डिफ्युजन मेथडने होता. तर डिफ्युजन ऑलरेडी आपण डिस्कस केलेली आहे. डिफ्युजन प्रोसेस मध्ये काय सांगितलं होतं, सो ट्रान्सफर ऑफ सोल्यूट फ्रॉम इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू इट्स लोअर कॉन्सन्ट्रेशन थ्रू दी सेमी परमिएबल मेम्ब्रेन नोन ॲज अ. ओके, बघा, दोन डेफिनेशन वेगवेगळ्या आहेत. ट्रान्सफर ऑफ वॉटर फ्रॉम इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू इट्स लोअर कॉन्सन्ट्रेशन थ्रू दी सेमी परमेबल मेम्ब्रेन नोन ॲज अ ऑस्मॉसिस. अँड ट्रान्सफर ऑफ सोल्यूट फ्रॉम इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू इट्स लोअर कॉन्सन्ट्रेशन नोन ॲज अ डिफ्युजन. ओके. डिफ्युजन जे आहे तर त्याच्यासाठी एनर्जी लागत नाही. लक्षात ठेवा, पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट आहे, ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. A terrestrial flowering plants has many year spaces between, कुठून कुठे होत आहे बघा, द सेल ऑफ स्टेम, लीफ अँड रूट्स. ओके. तर एवढ्या मधून सगळीकडे गॅसेस एक्सचेंज होत आहे. ओके. सो दिस इयर स्पेस आर कंटिन्युअस. हा इयर स्पेस कसा असतो, कंटिन्युअस असतो, जेणेकरून गॅसेस एक्सचेंज तिथे होत राहील. सो ऑक्सिजन डिफ्यूज इन टू द एअर स्पेस थ्रू दी स्टोमॅटा. आणि जो ऑक्सिजन डिफ्यूज होत आहे तर तो कशातून होतोय, तर एअर स्पेस म्हणजे स्टोमॅटा मधून होतो. स्टोमॅटा काय असतात, तर लीफ वरती असे छोटे छोटे पोर्स असतात, त्याला म्हटलं जातं स्टोमॅटल पोर्स किंवा स्टोमॅटा. लीव्ज वरती असेल, यंग स्टेम वरती असेल. ओके. सो कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर वेपर्स डिफ्यूज आउट. कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर वेपरला काय करतात, बाहेर टाकतात. इन द एरियल सॉइल, the oxygen dissolve in the film of moisture or water around the root tissue and enter into the it by the diffusion. सो काय करेल, ऑक्सिजन आतमध्ये घेतला जाईल, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला जाईल. सो उडी फ्लावरिंग प्लांट्स, जे की उडी आहेत म्हणजे ट्रीज किंवा श्रब असेल, सो हॅव एक्सटर्नल इम्प्रवाइज बार्क. सो त्यांच्यावरती बार्क असते, साल असते, आणि त्याच्यावरती गॅसेस एक्सचेंज करण्यासाठी छोटे छोटे होल्स असतात, जसं की या फिगर मध्ये दिलेलं आहे बघा. तर इथे याला म्हटलं जातं लेंटिसेल्स. सो जिथे उडी बार्क असते तिथे असतात लेंटिसेल्स, जिथे उडी बार्क नसते तिथे असतात स्टोमॅटा. क्लिअर आहे सर्वांना? सो व्हॉट आर दी मेन फीचर ऑफ रेस्पिरेटरी सरफेस. सो काही क्वेश्चन दिलेले आहेत, याच्यावरती क्वेश्चन विचारले जात नाही, सो डोंट वरी. पुढे आपल्याला क्वेश्चन दिलेले आहेत बघा. एक पॉइंट दिलेला आहे, दॅट इज द रेस्पिरेशन इन अॅनिमल्स. ओके. अॅनिमल मध्ये असलेलं रेस्पिरेशन इन अॅनिमल्स. आता अॅनिमल मध्ये रेस्पिरेशन जे दिलेलं आहे तर त्यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा.
सो काय दिलेलं आहे रेस्पिरेशन इन अॅनिमल्स मध्ये ऍज कम्पेअर टू प्लांट्स. जर प्लांट सोबत जर कंपॅरिझन जर केलं, अॅनिमल शो वाईड व्हरायटी ऑफ रेस्पिरेटरी सरफेस ऑर ऑर्गन. अॅनिमल मध्ये मात्र खूप साऱ्या व्हरायबल रेस्पिरेटरी सरफेसेस आहेत किंवा ऑर्गन्स आहेत. ओके, द रेस्पिरेटरी सरफेस डिफर इन व्हेरियस अॅनिमल्स. काय आहेत वेगवेगळे बघा. इन अॅनिमल्स डिपेंडिंग अपॉन द कॉम्प्लेक्सिटी ऑफ ऑर्गनायझेशन. ठीक आहे, त्यांचं कॉम्प्लेक्सिटी कशी आहे ऑर्गनायझेशन, बॉडी ऑर्गनायझेशनची, सराउंडिंग मीडियम कसं आहे. देन सर्टन पार्ट ऑफ द बॉडी हॅव बिकम स्पेशलाइज इन टू डिफरंट टाईप ऑफ रेस्पिरेटरी ऑर्गन्स. बॉडीचे काही पार्ट रेस्पिरेटरी ऑर्गन मध्ये तयार झालेले आहेत, डेव्हलप झालेले आहेत. सो इट इज द हायर अॅनिमल्स दिस रेस्पिरेटरी ऑर्गन आर ऑल्सो असोसिएटेड विथ ट्रान्सपोर्ट सिस्टीम. आणि काही हायर ऑर्गॅनिझम मध्ये, हायर अॅनिमल्स मध्ये अशी पण सिस्टीम आहे की ज्यांच्यामध्ये जे काही रेस्पिरेटरी ऑर्गन्स आहेत तर ते असोसिएटेड आहेत ट्रान्सपोर्ट सिस्टीम सोबत. ओके, तर ते सुद्धा गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे. देन बघा आपल्याला इथे ही एक चार्ट दिलेला आहे, खूप महत्वाचा चार्ट आहे हा ऍक्च्युली. याच्यावरती खूप वेळेस प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्या स्टुडंटला सांगत असतो की हा चार्ट व्यवस्थित करून ठेवा, कारण याच्यावरती सगळ्यात जास्त प्रश्न विचारलेले असतात. काय दिलेले आहेत बघा, तर वेगवेगळे ऑर्गॅनिझम दिलेले आहेत इथे, आणि हे वेगवेगळे ऑर्गॅनिझम मध्ये असलेलं त्यांचं हॅबिटेट कसं आहे आणि त्यांच्यामध्ये रेस्पिरेटरी सरफेस किंवा रेस्पिरेटरी ऑर्गन काय आहे, तर याच्यावरती प्रश्न आहे. तर बघा सगळ्यात सुरुवातीला जो आहे तर तो आहे प्रोटिस्टा. प्रोटिस्ट असेल, स्पॉन्जेस असेल किंवा सिलेंट्रेट्स असेल. बघा प्रोटिस्ट, स्पॉन्जेस आणि सिलेंट्रेट यांच्यामध्ये काय तर यांचं हॅबिटेट जे आहे तर ते अक्वॅटिक हॅबिटेट आहे, आणि यांच्यामध्ये प्लाझ्मा मेम्ब्रेन थ्रू गॅसेस एक्सचेंज होत असतं. त्याचबरोबर दुसरा जो आहे तर तो आहे फ्लॅटवर्म लाईक प्लॅनेरिया, अॅनेलिडा. अॅनेलिड्स मध्ये येतात अर्थवर्म, नेरेसिस, लीच, आणि अॅम्फिबियन्स मध्ये येतात फ्रॉग. तर हे जे ऑर्गॅनिझम आहे तर हे जनरली अक्वॅटिक किंवा सेमी अक्वॅटिक ऑर्गॅनिझम आहेत. त्यांच्यामध्ये सुद्धा प्लाझ्मा मेम्ब्रेन थ्रू किंवा जनरल बॉडी सरफेस थ्रू म्हणजे मॉइस्ट स्किन थ्रू रेस्पिरेशन केलं जातं. त्याच्यानंतर काही आहेत इन्सेक्ट. इन्सेक्टमध्ये इन्सेक्ट जे असतात तर ते जनरली टेरेस्ट्रियल इन्सेक्ट असतात. त्यांच्यामध्ये ट्रॅकियल ट्यूब आणि स्प्रँकल्स यांच्या थ्रू गॅसेस एक्सचेंज होत असतात. त्याच्यानंतर पुढचे आहे चिनाइड्स लाईक स्पायडर अँड स्कॉर्पियन्स. लास्ट इयरला क्वेश्चन विचारला होता यांच्यामध्ये सीईटी मध्ये. सो स्पायडर्स अँड स्कॉर्पियन्स जे आहेत तर त्यांच्यामध्ये टेरेस्ट्रियल हॅबिटॅट्स आहे, आणि बुक लंग्स थ्रू त्यांच्यामध्ये रेस्पिरेशन होत असतं. त्याचबरोबर लिम्युलस, ऑर्थोपोडा चा मेंबर आहे लिम्युलस, जो की अक्वॅटिक हॅबिटॅट आहे. बुक गिल्स थ्रू त्यांच्यामध्ये रेस्पिरेशन होत असतं. त्याचबरोबर काही आहेत अॅम्फिबियन्स लाईक टॅडपोल. फ्रॉगचा जो टॅडपोल आहे, टॅडपोल ऑफ द फ्रॉग, जे इमॅच्युअर स्टेज असते, पाण्यामध्ये स्विमिंग करत असतो, तर हा टॅडपोल जो असतो तर ते अक्वॅटिक ऑर्गॅनिझम आहे. किंवा सॅलामेंडर्स असेल किंवा नीट्स असेल, तर हे सगळे जे आहेत तर ते अक्वॅटिक हॅबिटॅटचे आहेत, आणि यांच्यामध्ये एक्सटर्नल गिल्स असतात. एक्सटर्नल गिल्स असतात. त्याचबरोबर फिश हे पण अक्वॅटिक आहेत, मात्र यांच्यामध्ये इंटरनल गिल्स असतं रेस्पिरेशनसाठी. देन रेप्टाइल्स, बर्ड्स, मॅमल्स हे टेरेस्ट्रियल ऑर्गॅनिझम आहे, त्यांच्यामध्ये लंग्स असतं. आणि टर्टल्स हे अंडर वॉटर मध्ये राहतात, त्यांच्यामध्ये क्लॉका असतात ओके रेस्पिरेशनसाठी. सो हे वेगवेगळे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत, त्याचबरोबर त्यांचा हॅबिटॅट आहे, आणि त्यांचं जे काही बॉडी सरफेस आहे रेस्पिरेशनसाठी, तर हा खूप महत्वाचा आहे. याच्यावरती क्वेश्चन प्रत्येक वेळेस विचारला जातो, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित पाठ करून ठेवावं लागणार आहे. काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, हा चार्ट जो आहे तर तो व्यवस्थित राईट करायचा, आणि तुम्ही जिथे स्टडी करायला बसता तर तिथे चिटकून द्यायचा, आणि रोज हा रीड करायचा. एका दिवशी पाठ केलं तर तुम्ही विसरून जाल, त्यापेक्षा रोज फक्त एकदा रीड करा, ऑटोमॅटिकली लक्षात राहील. ओके, चला नेक्स्ट. पुढे आपल्याला दिलेला आहे ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम. डिटेलमध्ये आपल्याला डिस्कस करायची आहे ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम. आता ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम जर बघितलं आपण, ह्युमन बद्दल जर आपण बघायला गेलं तर रेस्पिरेटरी सिस्टीम आपल्या नोज पासून स्टार्ट होत आहे आणि लंग्स पर्यंतच संपते असं नाही, तर त्याच्या आतमध्ये सुद्धा गॅसेस एक्सचेंज काही ठिकाणी चालू असतं, आणि त्याच्यामुळे ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम ही डिटेलमध्ये स्टडी करणं खूप गरजेचं आहे आपल्याला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही वेळ न घालवता लगेच आपण सुरुवात करूया ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम स्टडी करण्यासाठी. काय सांगितलंय बघा, द रेस्पिरेटरी सिस्टीम बिगिंग अबाउट इन्स्पायरेशन, एक्सपायरेशन अँड एक्सचेंज ऑफ गॅसेस. बघा इन्स्पायरेशन म्हणजे काय, तर आपण हवा आतमध्ये घेतलीये
हवा आतमध्ये घेण्याला म्हटलं जातं इन्स्पायरेशन किंवा इनहेलेशन. हवा बाहेर टाकली आहे, सो त्याला म्हटलं जातं एक्सपायरेशन किंवा एक्झेलेशन. आणि या दोन्हींच्या मध्ये होत आहे गॅसेस एक्सचेंज. कुठे होतं? लंग्स मध्ये होतं. सो दीज आर देन ट्रान्सपोर्टेड बाय ब्लड फ्रॉम द लंग्स इन डिफरंट टिश्यूज अँड पार्ट ऑफ द बॉडी. सो जे काही गॅसेस एक्सचेंज होतं तर ते कुठे होतं? लंग्स मध्ये होतं. ब्लड मधून लंग्स मधून दुसऱ्या बॉडी टिश्यू कडे किंवा बॉडी पार्ट कडे ब्लड थ्रू हे गॅसेस ट्रान्सपोर्ट केले जातात. सो द रेस्पिरेटरी सिस्टीम अँड be divided into upper respiratory system having external nares, nasal cavity, internal nares, nasopharynx, nose, thorax, associated structures. हे सगळे पार्ट मध्ये वेगवेगळ्या पार्ट मध्ये डिवाइड केलेला आहे या पूर्ण रेस्पिरेटरी सिस्टीमला. सो द लोअर रेस्पिरेटरी सिस्टीम रेफर्स टू लॅरिंग्स, ट्रॅकिया, ब्रॉन्की, ब्रॉन्किओल्स अँड लंग्स. हे लोअर रेस्पिरेटरी सिस्टीम जी आहे तर ती काही पार्ट मध्ये केलेले आहे. ओके, तुम्हाला विचारला जाऊ शकतो क्वेश्चन की तुम्ही डिवायडेशन करा की एक्सटर्नल रेस्पिरेटरी सिस्टीम, अप्पर रेस्पिरेटरी सिस्टीम कुठली आणि लोअर रेस्पिरेटरी सिस्टीम कुठली आहे. सो अप्पर रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये काय येतं? एक्सटर्नल नियर्स. ओके, देन नोज, नोज नंतर थोरॅक्स. ओके, नोसोफॅरिंग, इंटरनल नियर्स. हे सगळे जे येतात तर ते अप्पर रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये येतात. लोअर रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये काय येतं? लॅरिंग्स, ट्रॅकिया, ब्रॉन्की, ब्रॉन्क्युल्स अँड लंग्स. तर हे सगळं जे आहे तर ते लोअर रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये येत असतं. ओके, चला पुढे बघूया. बघा इथे पूर्ण बॉडी दिलेली आहे आपल्याला, रेस्पिरेटरी सिस्टीम दिलेली आहे पूर्ण. आपण रेस्पिरेटरी सिस्टीम डिटेल मध्ये डिस्कस करणार आहोत. काय दिलेलं आहे बघा, खूप छान पद्धतीने इथे समजून सांगितलेलं आहे. रेस्पिरेटरी सिस्टीम काय दिलेलं आहे तर बघा, नेझल कॅव्हिटी इथे दिलेली आहे. सगळ्यात सुरुवातीला तर आपल्या इथे ओपनिंग असतात नाकाला, ज्या ओपनिंग असतात तर त्याला म्हटलं तर नोस्ट्रिल, त्याला म्हटलं तर नोस्ट्रिल. नोस्ट्रिलच्या आतमध्ये जी कॅव्हिटी असते तर तिला म्हटलं तर नोझल कॅव्हिटी. च्या आतमध्ये गेलं की एक पाईप आहे, हा जो पाईप आहे आतमध्ये जाणार आहे तर त्याला म्हटलं तर फॅरिंग्स. त्याच्यानंतर इथे पुढे तोंड आहे, एक ओपनिंग आहे, त्याला म्हटलं तर माउथ. माउथच्या आतमध्ये जी कॅव्हिटी आहे तर तिला म्हटलं तर बकल कॅव्हिटी. बकल कॅव्हिटी परत एका पाईप थ्रू आतमध्ये जाते, सो त्याला म्हटलं जातं. जिथे हे दोन्ही पण पाईप एकत्र येतात, हे दोन्ही पण पाईप एकत्र येतात त्याला म्हटलं तर लॅरिंग्स. लॅरिंग्स मधून पुढच्या साईडला येतो ट्रॅकिया, पाठीमागच्या साईडला. ट्रॅकिया म्हणजे विंड पाईप, ट्रॅकियालाच म्हटलं जातं विंड पाईप. ओके, आणि या ट्रॅकियाच्या बॅक साईडला असतो इसोफॅगस, दॅट इज द फूड पाईप. आणि याच्यावरती जी ओपनिंग असते तर तिला म्हटलं तर ग्लोटिस. आणि त्या ग्लोटिस वरती एक लीड असतं, दोन्ही वरती एकच लीड असतं, सो त्याला म्हटलं जातं इपिग्लोटिस. काय म्हटलं जातं? ओपनिंगला म्हटलं जातं ग्लोटिस, त्याच्यावरती जे लीड असतं तर त्याला म्हटलं जातं इपिग्लोटिस. ओके, त्याच्यानंतर हा जो पाईप आहे तर हा पुढे गेल्यानंतर दोन पार्ट मध्ये असा डिवाइड होतो. जिथे दोन पार्ट मध्ये डिवाइड होतो तर त्या डिवायडेशनला म्हटलं जातं ब्रॉन्की, याला म्हटलं जातं ब्रॉन्की. आणि नंतर तो दोन पार्ट मध्ये जो डिवाइड होतो तर तिथे लंग्स मध्ये ज्या पाईपलाईन येतात तर त्याला म्हटलं जातं ब्रॉन्क्युल्स. मग त्याच्यामध्ये प्रायमरी ब्रॉन्क्युल्स, सेकंडरी ब्रॉन्क्युल्स, टर्शरी ब्रॉन्क्युल्स, असे ब्रॉन्क्युल्स असतात. आणि ब्रॉन्क्युल्स नंतर असे एक ग्रेप सारखे असे काही पार्ट असे इथे येतात, सो त्याला म्हटलं जातं अल्व्हिओल. अल्व्हिओलाय. एक जर असेल तर अल्व्हिओलस म्हटलं जातं, मल्टिपल असेल तर अल्व्हिओलाय म्हटलं जातं. आणि हे सगळं स्टोर एक प्रोटेक्टेड असतं एका लेअर मध्ये. मी वेगळ्या कलरचा पेन दाखवतो. याच्यामध्ये असं प्रोटेक्टेड असतं, असं प्रोटेक्टेड असतं. जे प्रोटेक्शन असतं तर ते रिफ केज अशा बनवले असतात, रिफ केज बनवलं असतं, म्हणजे छातीचा पिंजरा बनवलेला असतो त्याच्यामध्ये. इथे खालच्या साईडला जो असतो तर इथे इथे खालच्या साईडला असा एक उलटा यू आकाराचा एक सरफेस असतो तर त्याला म्हटलं तर डायफ्रॅगम. ओके, याला म्हटलं तर डायफ्रॅगम. तर असं पूर्ण एक जे स्ट्रक्चर असतं ह्युमन सिस्टीम मध्ये, सो त्याला म्हटलं जातं रेस्पिरेटरी सिस्टीम इन द ह्युमन. सो स्टार्टिंग फ्रॉम दी नोस्ट्रिल, नंतर नोज, नंतर फॅरिंग्स. फॅरिंग्स परत तीन पार्ट मध्ये डिवाइड होतो, लॅरिंगो, नोसोफॅरिंग्स, ऑर्गोफॅरिंग्स अँड लॅरिंगोफॅरिंग्स. सो अशा तीन पार्ट मध्ये फॅरिंग्स डिवाइड होत असतो. डिटेलमध्ये पुढे बघूयाच आपण. त्याच्यानंतर पुढे लॅरिंग्स आणि फॅरिंग्स एकत्र येतो. त्याच्यानंतर परत दोन ओपनिंग असतात, त्याला म्हटलं तर ग्लोटिस. त्याच्यावरती जे लीड असतं तर त्याला म्हटलं तर इपिग्लोटिस. दोन पाईप असतात, एक असतो फूड पाईप ज्याला म्हटलं तर
इसोफॅगस आणि समोरच्या साईडला असतो ट्रॅकिया, दॅट इज द विंग्ड पाईप. ओके, हवेचा पाईप. त्याच्यानंतर विंड पाईप दोन पार्ट मध्ये डिवाइड होतो, त्याला म्हटलं तर ब्रॉन्की. जिथे डिवाइड झाले तर त्याला म्हटलं तर ब्रॉन्की. पुढे गेल्यानंतर जे पाईपलाईन तयार झालेले आहेत तर ते आहेत ब्रॉन्क्युल्स. त्याच्यामध्ये पहिल्यांदा असतो प्रायमरी ब्रॉन्क्युल्स, नंतर असतो सेकंडरी ब्रॉन्क्युल्स, नंतर असतो टर्शरी ब्रॉन्क्युल्स आणि नंतर तयार होतात अल्व्हिओलाई. त्याच्यावरती प्रोटेक्शन. आता जो लंग्स आहे, हा जो लंग्स आहे तर या साईडला, ज्या साईडला हार्ट नाहीये त्याच्या म्हणजे ज्या साईडला हार्ट आहे तर त्याच्या अपोजिट साईडला जे लंग्स आहे तर त्याच्यामध्ये 3 चेंबर असतात. आणि जिथे हार्ट असेल तर त्या ठिकाणी एक चेंबर कमी असतो, कारण ती जागा हार्टला दिलेली असते. त्याच्याऐवजी अपोजिट साईडला फक्त 2च चेंबर असतात, म्हणजे टोटल 5 चेंबरचं आपलं लंग्स बनलेलं असतं. ओके, चला डिटेलमध्ये बघूया पुढे. सो सगळ्यात सुरुवातीला दिलंय नोज. ओके, सो नोज बद्दल इन्फॉर्मेशन बघूया. नोज. ओके, nose. So the nose has a pair of slit-like opening, that is the external nares or nostril. External nares म्हटलं जातं किंवा nostril म्हटलं जातं. ओपनिंग, ज्या ओपनिंग आहेत तर त्या. ओके, फॉर द एंट्री इयर इंटू द नेझल कॅव्हिटी. आणि आतमध्ये जी कॅव्हिटी असते तर तिला म्हटलं तर नेझल कॅव्हिटी. द नेझल कॅव्हिटी इज डिव्हिजिबल इंटू राईट अँड लेफ्ट नेझल चेंबर इंटू मेसेन्थो मॅसेथमाइड कार्टिलेज. बघा इथे दोघांच्या मध्ये, आपल्या दोन्ही नागपुड्यांच्या मध्ये एक मध्ये जे कार्टिलेज आहे तर त्याला म्हटलं तर मेसेथमाइड कार्टिलेज. मेसेथमाइड कार्टिलेज. आणि इच नोझल चेंबर इज फर्दर डिवाइड इंटू 3 रिजन्स. 3 रिजन मध्ये आहेत डिवाइड. कुठले आहे तर पहिला आहे वेस्टिब्युल. तर वेस्टिब्युल काय, सो इट इज द प्रॉक्सिमल पार्ट अबाउट द नोस्ट्रिल. ओके, प्रॉक्सिमल पार्ट आहे नोस्ट्रिलचा. ओके, इट्स स्किन हॅज हिअर फॉर filtering the air and tapping the dust and suspended particle in inhaled air. आता याच्यामध्ये वेस्टिब्युलच्या आतमध्ये काय, प्रॉक्सिमल पार्ट म्हणजे सुरुवातीचा पार्ट आहे नोस्ट्रिलचा. त्याच्यामध्ये काय तर फिल्टर करण्यासाठी हिअर्स ची ग्रोथ झालेली आहे, ज्याच्यामध्ये काय होईल तर त्याला ट्रॅप केलं जाईल, थांबवलं जाईल. कुणाला, डस्ट पार्टिकल असेल किंवा सस्पेंडेड पार्टिकल्स असेल जे इनहेल केलेल्या हवेमध्ये म्हणजे आतमध्ये घेतलेल्या हवेमध्ये असतील तर त्याला तिथे स्टॉप केलं जाईल. त्याच्यानंतर काय, रेस्पिरेटरी पार्ट म्हणजेच कंडिशनर असतं इथे. आता रेस्पिरेटरी पार्ट म्हणजेच कंडिशनर इथे काय करतं, द मिडल पार्ट, थिन वॉल असते, मिडल पार्ट असतं, हायली वॅस्क्युलर पार्ट असतो आणि इथे इयरला वॉर्म केलं जातं, म्हणजे थोडंसं गरम केलं जातं. ओके, मॉइस्टनिंग केलं जातं इनहेल इयरला, जेणेकरून त्याच्यामध्ये काही जर बॅक्टेरिया वगैरे असेल, काही पॅथोजन असेल तर त्यांची किलिंग केली जाईल. ओके, आणि थर्ड पार्ट जो असतो तर तो असतो ऑल फॅक्टरी ऑर सेन्सरी चेंबर. काय त्याच्या नावातच ऑल फॅक्टरी किंवा सेन्सरी. सो काय करेल, स्मेल डिटेक्शन करेल. ओके, द अपर मोस्ट पार्ट ऑफ लाईन बाय ऑल फॅक्टरी इपिथेलियम फॉर डिटेक्शन ऑफ स्मेल. स्मेल, फ्रॅग्नन्स डिटेक्शन, फक्त फ्रॅग्नन्स नाही, सगळ्याच प्रकारचे स्मेल डिटेक्ट करण्यासाठी ऑल फॅक्टरी लोब्स असतात जे डायरेक्टली नर्व थ्रू आपल्या ब्रेनला कनेक्टेड असतात. ओके, तर या गोष्टी सुद्धा इथे मला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट पार्ट, दॅट इज द फॅरिंग्स. ओके, फॅरिंग्स. तर फॅरिंग्स काय आहे बघा, सो इट इज डिवायजेबल इंटू 3 पार्ट. 3 पार्ट मध्ये असतो डिवाइड. सगळ्यात वरचा जो असतो तर तो असतो नोसोफॅरिंग्स. इट इज द अपर मोस्ट पार्ट इन द नेझल चेंबर. इट लीड इंटू ओरिंगोफॅरिंग्स. त्याच्यानंतर असतो ओरोफॅरिंग्स. ओके, कॉमन पॅसेज फॉर फूड अँड एअर. ओके, एक असतो नोसोफॅरिंग्स, दुसरा असतो ओरोफॅरिंग्स आणि तिसरा जो असतो तर तो असतो लॅरिंगोफॅरिंग्स. सगळ्यात खाली जो असतो तर तो लॅरिंगोफॅरिंग्स असतो. सो बिटवीन दीज नोसोफॅरिंग्स अँड ऑर्गोफॅरिंग्स इज द पॅलेट बोन. याच्यामध्ये काय असतं, नोसोफॅरिंग्स आणि ऑर्गोफॅरिंग्सच्या मध्ये एक पॅलेट बोन असतं. द फॅरिंग्स हॅज द सेट ऑफ लिम्फॉइड ऑर्गन कॉल्ड एज अ टॉन्सिल. आणि याच्याच शेजारी काय असतं, एक लिम्फॉइड ऑर्गन असतो नोन एज अ टॉन्सिल्स. इथे आपण ह्या ज्या बोन्सच्या जवळ इथे जर बघितलं आपण, इथे जर हात लावला आपण तर आपल्याला काय दिसतं तर टॉन्सिल्स जाणवतात. सो त्या टॉन्सिल्स असतात. देन नेक्स्ट आहे लॅरिंग्स. ओके, नेक्स्ट पार्ट आहे लॅरिंग्स. सो इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ व्हॉइस बॉक्स. ओके, मराठीमध्ये त्याला स्वर यंत्र म्हटलं जातं. आता ज्याच्यातून आपण आवाज येतो, व्होकल कॉर्ड असतो, त्यालाच व्हॉइस बॉक्स म्हणतात. बघा, इट इज द पार्ट ऑफ रेस्पिरेटरी ट्रॅक विच कंटेन व्होकल कॉर्ड. काय असतं याच्यामध्ये, व्होकल कॉर्ड. कशासाठी,
फॉर प्रोड्युसिंग साऊंड प्रोडक्शन करण्यासाठी इथे व्होकल कॉर्ड असतो. इथे आपला हा पार्ट इथे जो लागतो ना, इथे ऍडम्स ऍपल असतो. ऍडम्स ऍपलच्या जस्ट बॅक साईडला इथे काय असतं, तर व्होकल कॉर्ड असतो. द लॅरिंग्स एक्सटेंड फ्रॉम द लॅरिंगोफॅरिंग्स अँड द हायोइड बोन. आणि इथे काय असतं, लॅरिंग जो आहे तो एक्सटेंड झालेला असतो लॅरिंगोफॅरिंग्स मधून आणि हायोइड बोन मधून. सो टू द ट्रॅकिया पर्यंत. सो इट इज हॉलो. कसा आहे तो, हॉलो आहे. ट्युब्युलर स्ट्रक्चर आहे. हॉलो म्हणजे आतमधून पोकळ, ट्युब्युलर ट्यूब सारखा. इट वॉल इज मेड अप ऑफ कार्टिलेज प्लेट. कशाने बनलेला आहे, कार्टिलेज पासून बनलेला आहे. कार्टिलेजच्या प्लेट पासून बनलेला आहे. हेड बाय द मेम्ब्रेन अँड मसल्स. मेम्ब्रेन आणि मसल्स पासून बनलेला आहे. सो इंटरनली इट इज लाईन बाय पिअर ऑफ फोल्ड ऑफ इलास्टिक व्होकल कॉर्ड. आणि याच्यामध्ये काय असतं, तर पिअर ऑफ फोल्ड ऑफ इलास्टिक व्होकल कॉर्ड असतो, म्हणजे ट्रू व्होकल कॉर्ड असतो जो की पिअर मध्ये असतो. सो व्हॉइस इज प्रोड्यूस बाय पॅसेज ऑफ इयर बिटवीन द व्होकल कॉर्ड अँड मोड्युलेशन क्रिएटेड बाय टंग, टीथ, लिप अँड नोझल कॅव्हिटी. सो जो काय आवाज तयार होतो, जो व्होकल तयार होतो, तर तो हवा मोड्युलेट केल्यामुळे होतो. कुठे हवा मोड्युलेट करायची, तर व्होकल कॉर्ड मध्ये जे काही हवा येते तर ती मोड्युलेट करतं. कोण करतं, तर आपली जीभ करते, टंग करते, टीथ करतात, लिप करतात. ओके, नोझल कॅव्हिटी करते. सो या सगळ्यांच्या इयर मोड्युलेशनमुळे आपण बोलू शकतो. सो द लॅरिंग्स ओपन इन टू द लॅरिंगोफॅरिंग्स थ्रू दिस स्लिट लाईक ओपनिंग कॉल्ड एज ग्लोटिस. आणि यांच्यामध्ये जी ओपनिंग असते, लॅरिंगोफॅरिंगच्या पुढे जी ओपनिंग असते ट्रॅकियामध्ये किंवा विंड पाईप मध्ये म्हणूया आपण त्याला, किंवा जे काही फूड पाईप असेल किंवा त्याला आपण म्हणतो इसोफॅगस, तर त्याची जी ओपनिंग असते तर त्याला म्हटलं जातं ग्लोटिस. ओके, ग्लोटिस. अँड द दिस ओपनिंग द ट्रॅकिया अँड विंड पाईप इज गार्डेड बाय लीफ लाईक फ्लॅप. याच्यावरती जे फ्लॅप असतं, एकच फ्लॅप असतं, दोन ओपनिंग असतात मात्र फ्लॅप मात्र एकच असतं, नोन ॲज अ इपिग्लोटिस. सो इट प्रिव्हेंट द एंट्री ऑफ द फूड इन टू द ट्रॅकिया. आणि ट्रॅकियामध्ये फूड जाऊ नये असे त्याला अवॉइड करतं, फूडला अवॉइड करतं, जेणेकरून ट्रॅकियामध्ये ते फूड जात नाही. ओके, बघा इथे लॅरिंगची फिगर दिलेली आहे. बघा हा इथे हा इपिग्लोटिस दिलेला आहे. त्याच्यानंतर हा इथे मध्ये जे आहे तर ते आपलं हायोइड बोन दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे हा थायरॉइड मेम्ब्रेन आहे. ओके, हे थायरॉइड मेम्ब्रेन आहे. त्याच्यानंतर इथे एक ॲडम्स ॲपल आहे, जे की आपल्याला बाहेरून कळतं. हे मेलचं सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर पण आहे, जे की डेव्हलप झालेलं असतं मेलमध्ये, हे ॲडम्स ॲपल. ओके, त्याच्यानंतर इथे थायरॉइड कार्टिलेज पण असतं. ॲडम्स ॲपलच म्हणलं तर लॅरिंजियल प्रॉमिनी. आणि पुढे जे आहे तर हे कार्टिलेजनी बनलेलं असतं, ट्रॅकियल कार्टिलेज. ओके, जे सपोर्टचं काम करतं. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे दॅट इज द ट्रॅकिया. ओके, ट्रॅकिया इज द विंड पाईप. ओके, काय सांगता ट्रॅकिया बघा. ट्रॅकिया किंवा विंड पाईप म्हणलं जातं, याची सगळ्यात महत्वाचा याची लेंथ लक्षात ठेवा, 10 to 12 सेंटीमीटर लेंथ असते. ओके, इट रन्स थ्रू दी नेक इन फ्रंट ऑफ द इसोफॅगस अँड एक्सटेंड इन टू अँड अप टू द मिडल ऑफ द थोरॅसिक कॅव्हिटी. जे इथून स्टार्ट झालंय, इथून गेलाय खाली आणि इथे थोरॅसिक कॅव्हिटीच्या मिडल पोझिशन पर्यंत हे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर तिथे दोन पार्ट मध्ये सी शेप मध्ये डिवाइड होतो बिटवीन द 16 to 20 रिंग्स ऑफ द कार्टिलेज. ओके, 16 to 20 रिंग्स कार्टिलेजच्या ज्या असेल तर तिथून ते सी शेप मध्ये कव्हर सेपरेट होतं. आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी या 16 to 12 रिंग्स असतात कार्टिलेज, विच प्रिव्हेंट द कोलॅप्स ऑफ ट्रॅकिया. ट्रॅकिया कोलॅप्स होऊ नये म्हणून त्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी असतं. इट लाइंड इंटरनली विथ सिलिएटेड सुडो स्ट्रेट स्ट्रॅटिफाईड एपिथिलियम अँड म्युकस ग्लँड. काय काय असतं बघा याच्यात आतमध्ये, आतमध्ये कशाच्या लाइनिंग असतात, सिलिएटेड असतात, सिलिया असतात. त्याचबरोबर सुडो स्ट्रॅटिफाईड इपिथिलियम असतो. सुडो म्हणजे फॉल्स, स्टार्टिफाईड इपिथिलियम अँड म्युकस ग्लँड याच्यामध्ये असतात, ज्या ट्रॅप करतात अनवॉन्टेड पार्टिकल्स अँड प्रिव्हेंटिंग द एंट्री इन टू द लंग्स. आणि जे अनवॉन्टेड पार्टिकल्स असतात तर त्यांची एंट्री अवॉइड करण्यासाठी इथे म्युकस सुद्धा असतो. ओके, तर हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला दिलेलं आहे, नेक्स्ट आहे ब्रॉन्की. नेक्स्ट पार्ट जो आहे तर तो आहे ब्रॉन्की. आता ब्रॉन्की काय, तर मी तुम्हाला जे डिवाइड होतोय तर सांगितलं, तर त्याला म्हटलं तर ब्रॉन्की.
The trachea divide into right and left primary bronchi as the reaches at the middle of the thoracic cavity. So this part is known as a bronchi. So bronchi are supposed lie internally by C-shape incomplete ring of the cartilage. C-shape cartilage असतं, incomplete form झालेलं असतं. The primary bronchi divided into the form of secondary bronchi. Secondary bronchi bronchioles म्हटलं जातं त्याला. प्रायमरी ब्रॉन्क्युल्स, सेकंडरी ब्रॉन्क्युल्स, टर्शरी ब्रॉन्क्युल्स किंवा टर्शरी ब्रॉन्की आणि त्याच्यानंतर लीड इन टू द टर्मिनल ब्रॉन्क्युल्स. टर्मिनल ब्रॉन्क्युल्स म्हटलं जातं आणि त्याच्यानंतर पुढे असते अल्व्हिओल. आता अल्व्हिओलाय काय तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की ग्रेप सारखे जे काही गोल गोल बॉल छोटे छोटे बॉल एकमेकांना कनेक्टेड असतात ग्रुपमध्ये तर त्याला म्हटलं जातं अल्व्हिओलाय. ऍक्च्युअली गॅसेस एक्सचेंज तिथे होतं. ठीक आहे, गॅसेस एक्सचेंज आहे तर ते तिथं होत असतं. त्याच्यानंतर पुढे दिलेले आहे लंग्स. ओके, नेक्स्ट आहे लंग्स. लंग्स जे आहे बघा, दीज आर दी मेन रेस्पिरेटरी ऑर्गन इन द ह्युमन. ह्युमन मध्ये हा मेन रेस्पिरेटरी ऑर्गन आहे लंग्स. लंग्स इज द मेन रेस्पिरेटरी ऑर्गन इन द ह्युमन. वन पेयर असते, स्पॉन्जी इलास्टिक लंग्स असतं. स्पॉन्जी आणि इलास्टिक लंग आर प्रेझेंट इन द थोरॅसिक कॅव्हिटी. थोरॅसिक कॅव्हिटी मध्ये हे लंग्स असतं. सो इच लंग इज एनक्लोज अँड प्रोटेक्टेड बाय द डबल प्लुरल मेम्ब्रेन. दोन मेम्ब्रेन असतात, प्लुरल मेम्ब्रेन असतात. प्लुरा म्हटलं जातं त्याला मेम्ब्रेनला. ते प्रोटेक्ट करण्यासाठी डबल प्लुरल मेम्ब्रेन असतं. आउटर प्लुरल परायटल अँड इनर विसरल मेम्ब्रेन असतं. आउटर जे असतं तर त्याला परायटल मेम्ब्रेन म्हटलं जातं. इनर जे आहे तर त्याला विसरल मेम्ब्रेन म्हटलं जातं. आणि दोन प्लुरल मेम्ब्रेन मध्ये एक प्लुरल कॅव्हिटी असते. प्लुरल कॅव्हिटी फिल्ड विथ लुब्रिकेटिंग फ्लुइड. एक लुब्रिकेटिंग फ्लुइड असतं दोन मेम्ब्रेनच्या मध्ये, त्याला म्हटलं जातं प्लुरल फ्लुइड, जे की शॉक ऍब्सॉर्बरचं काम करतं. ओके, सिक्रेटेड बाय दी मेम्ब्रेन. मेम्ब्रेनच सिक्रेट करतं आणि इट रिंग्स द राईट लंग इज लार्जर. राईट लंग जे आहे तर ते लार्ज असतं. ते 3 लोब मध्ये डिवाइड असतं, डिवाइडेड इंटू 3 लोब्स. लेफ्ट मात्र थोडस छोटं असतं, 2च लोबनी बनलेलं असतं, स्मॉलर असतं. का? कारण त्या लोबच्या ठिकाणी हार्ट असतं. एक लोबची जागा कोणी घेतलेली असते? हार्टनी घेतलेली असते. सो इच लोब ऑफ द लंग्स हॅज टर्मिनल ब्रॉन्क्युल्स एंडिंग इन द बंच ऑफ द इयर सॅक. त्याच्यामध्ये बंच ऑफ इयर सॅक असतात. इच विथ एका टर्मिनल ब्रॉन्क्युल्सला जवळपास 10 ते 12 अल्व्हिओलाय असतात एका ठिकाणी. ओके, मग ह्या अल्व्हिओलाय काय आहेत नक्की? तर बघा, अल्व्हिओलाय दीज आर दी थिन वॉल लोबुलेटेड स्ट्रक्चर लाईक बंच ऑफ ग्रेप्स. जसा द्राक्षाचा जसा जुडगा असतो तर त्या पद्धतीनं बंच ऑफ ग्रेप्स सारखेच या अल्व्हिओलाय दिसतात. इच अल्व्हिओलस, एका सिंगल याला म्हटलं जातं अल्व्हिओलस, मल्टिपल असेल तर अल्व्हिओलाय म्हटलं जातं. सो इच अल्व्हिओलस is surrounded by network of capillaries of pulmonary arteries and veins. So these have highly elastic wall made up of single layer of squamous epithelium. ओके, यांच्यामध्ये काय असतात तर स्क्वॅमस इपिथेलियम सेल्स असतात. ओके, स्क्वॅमस इपिथेलियम रेस्टिंग ऑन द बेसमेंट ऑफ द मेम्ब्रेन. कनेक्टिव्ह टिश्यूज असतात त्या, आणि देअर आर नियर अबाउट टोटल जर ब्रॉन्क्युल्स अल्व्हिओलाय जर मोजले तर ते असतात नियर अबाउट 700 मिलियन अल्व्हिओलाय. इतक्या जास्त प्रमाणात अल्व्हिओलाय असतात. सो इन द लंग्स अँड दे प्रोव्हाइड द सरफेस एरिया टू एक्सचेंज ऑफ द गॅसेस. आणि या जवळपास 700 मिलियन अल्व्हिओलाय काय करतात तर गॅसेस एक्सचेंज करण्यासाठी खूप मोठा सरफेस एरिया प्रोव्हाइड करत असतात. आणि लास्ट पार्ट जो असतो आपल्या सिस्टीम मधला तर तो आहे डायफ्रॅगम. आता डायफ्रॅगम म्हणजे काय तर बघा, डायफ्रॅगम इथे असतो आपलं. ओके, आपलं पोट जर आपण रिकामं केलं तर इथे जे आपला एक उलटा यू तयार होतो ना तर त्याला म्हटलं तर डायफ्रॅगम. डायफ्रॅगम काय तर एक मस्कुलार सेप्टम आहे. ओके, मस्कुलर सेप्टम मसल्सनी बनलेला असतो, दॅट सेपरेट द थोरॅसिक कॅव्हिटी अँड अब्डोमिनल कॅव्हिटी. या दोघांना सेपरेट करण्याचं काम करतो. जे थोरॅसिक कॅव्हिटी वरची आणि अब्डोमिनल कॅव्हिटी खालची, त्या दोघांना सेपरेट करण्याचं काम हे करत असतो. जनरली हा डोम शेपचा असतो आणि कॉन्ट्रॅक्शन ऑफ फ्लॅट टर्न. ओके, कॉन्ट्रॅक्ट झाला की फ्लॅट होतो आणि रिलॅक्स झाला की सी उलटा यू शेपचा होतो. आणि त्याच्यामुळे गॅसेस ब्रिदिंग जे आहे तर एक्झेलेशन करण्यासाठी फायदा होतो. आपण हवा बाहेर टाकतो, आतमध्ये घेतो, तर बाहेर आणि आतमध्ये जेव्हा तुम्ही नाकासमोर जर बोट ठेवून जर बघितलं तर आतमध्ये जाताना एवढं काही जाणवणार नाही, पण बाहेर जाताना हवा तुम्हाला जाणवेल, कारण ती फोर्सफुली बाहेर टाकली जाते बिकॉज ऑफ डायफ्रॅगम, मुवमेंट ऑफ डायफ्रॅगम. तर हे सगळं मेकॅनिझम कसं असतं तर हे आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. आजच्या सेशनला थांबूया इथेच, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत बाय बाय.
हॅपी लर्निंग. टेक केअर.